मित्रांनो आता वाजले रात्री 11:30 आणि आम्ही आता ही खेकडी पकडले. पिशवी नव्हती आणली म्हणून आता टी शर्ट काढले आणि भावाचं पण एक टी शर्ट दिले. बरोबर तिकडे फिरो, हा उघड्या वॉटचा आहे. आणि आता आम्ही चाललोय 4, 5, 6, 7 खेकडी भेटलेत. आता आम्ही चाललो आमच्या दिशेने. आता ही पुढची वाट तुम्ही बघाल ना, ही पूर्ण नदीने भरलेली वाट आहे आणि रात्रीचे वाजले 11:30. तर आता आम्ही दोघं चाललोय पुढे, बाकीचे 3 जण पुढे आहेत. तर तुम्हाला ती दाखवतो. ज्या तुम्हाला बॅटऱ्या दिसतात ना पुढे, ते आमचे 3 जण पुढे गेलेत आणि आता आम्ही हळूहळू जात आहे. आणि हा जो पाण्याचा प्रवाह आहे तो खूप घातक आहे जीवाला, पण काय करणार, खाण्यासाठी काय ना काहीतरी करायला लागतंय. रात्रीचे 11:30 वाजता आम्ही आता आलो इथे खेकडे पकडायला. तुम्हाला नंतर मी दाखवतो किती खेकडे आलेत. पकडलेत आम्ही, भरपूर पकडलेत. आमचा आजचा कोटा पूर्ण झालेला आहे आणि आमच्यासोबत एक नवीन माणूस जॉईन झाला होता विक्रोळीचा, विपुल. त्याला पण आज आम्ही जरा एन्जॉयमेंट करायला थोडंसं फिरवायला आणलं होतं. रात्रीच्या वेळी कोण फिरवायला आणतं का? तर अशी मजा असते कोकणामध्ये, किंवा वरती थोडी आलात घाटावरती तर थोडी खेकडे पकडण्याची ही मजा तुम्हाला बघायला नक्कीच भेटेल. आता काळोखात तर तुम्हाला काही दिसत नाही आहे. हे बघा, हे सगळं पाणी आहे. ह्या पाण्यामध्ये तुम्हाला शोधायचं आहे की तो खेकडा कुठे म्हणजे जातोय, तुम्हाला स्पष्ट दिसेल खेकडा. चला, तर अशा प्रकारे आता नाईट वॉक करताना आम्हाला इथे एक खेकडा सापडलाय. साहिल भाई फुल एकदम जोशात. साहिल भाई किती मोठा आहे हा बघा. साहिल जरा दाखव. आणि हा दुसरा मगाशी पकडला होता विपुल भाई, आपला सांभाळतो नवीन खिलाडी. आणि नांगे बघा, नांगा तोडणार त्याचे. आणि आमच्या सोबत आहेत रणजित, प्रसाद पडवळ आणि मी स्वतः. हे घे साहिल, साहिल हे घे. हा बघ, हे घे. आपल्या दुसरा खेकडा गावताना साहिल भाई घे. साहिल हो, एक नंबर, चुकीचं मानलंय, एक नंबर भाई, चुकीचं मानलंय म्हणती. आता वाजले रात्रीचे 1:30. तर आता आम्ही पकडून आले ती खेकडी. हा, आणि आता आम्ही बघतोय. आता 1-2 खेकडी आमची सुटली. पिशवी नव्हती म्हणून टी शर्ट काढलं होतं. आता टी शर्ट मधून पण ते गेले. आणि आता हे मोठे मोठे नांगे तुम्हाला आम्ही दाखवतो. बघा, हा एवढा मोठा नांगा आहे की, आणि हे खेकडे आहेत सगळे. हे बघा, हा असा खेकडा आहे मस्तपैकी मोठा. आणि हे नांगे हा बघा पकडलाय, बघा कसा आहे. बघा, हे बघा पकडलाय, बघा कसा त्याने हाताला. एकदम एकदम भारी. ओके, काय ती आत्ताच्या आत्ता आम्ही आता ह्याला शिजवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि विपुल भाई नवीन प्लेयर, बाप रे, हे बघ. ओ हो. आणि साहिल भाई एकदम एक्सपर्ट वाले, एकदम किरवी एकदम साफ करतायत लगेच लगेच. फिमेल होते. हे बघा, आता हे सगळे साफ झालेले आहे. त्याचे 2 तुकडे तरी करा. हा, घाण काढायला एक पान. आता सगळं साफ केलंय. आणि आता आमचे प्रसाद भाऊ कांदा कापताना भक्ती बहिणी जरा बघून घ्या, घरात काय करत नाही ते करतोय. आणि पप्पांनी इथे मस्तपैकी त्याचे जे नांगे होते बाकीचे ते सगळे मस्तपैकी झेजून घेतले पाट्यावरती. आणि कांदा लागेल परत सांग ना भेटतो मोबाईलवर. कांदा, टोमॅटो, जिंजर गार्लिक पेस्ट, थोडं चटणी. तर इथून व्लॉग कंटिन्यू करत असताना मध्ये थोडा डिस्टर्बन्स. आणि रात्रीच एवढ्या रात्री काय टायमिंग शो. तर आमचं इथे प्रसाद भाऊ रात्री हे आपल्या किरव्यांचं हे बनवताना मस्त की झमझमीत. आणि आता त्या भाऊने टाकलंय थोडंसं तेल आणि कांदा. आणि डोंबोलीची स्पेशल माणसं त्यांना वाटा दिला होता वाटायला. त्याने कशावर वाटतायत बघा. यांना कोणी पोरगी नाही देणार आहे असं.
एकदम संपलं. हा आमचा नवीन पाहुणा एकदम मस्त खातोय. याने तर अर्धा टोप भात संपवला आणि हा फक्त रस्सा पितोय. तर या तोपर्यंत